आज आपण काऊ आणि चिऊची गोष्ट पाहणार आहोत. तर एक होता कावळा आणि एक होती चिमणी. कावळ्याचे घर होते ते नाजूकशे असे शेणाचे, तर चिऊताईचे घर होते बिनाचे. पावसाचे दिवस चालू होते, त्यामुळे टप टप पाऊस पडत होता आणि सोसायट्याचा वारा सुटला होता. कावळ्याचे नाजूकसे शेणाचे घर त्या पावसात वाहूनच गेले, पण चिऊताईचे मजबूत मेणाचे घर व्यवस्थित राहिले. कावळा घर वाहून गेल्याने पावसात भिजू लागला. अरे, आता काय करू मी? ह्या पावसात तर दुसरे घर